नमस्कार, वंदनाज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। आजची आपली रेसिपी लहान मुलांना आवडणारा भरपूर चीज घातलेला चटपटीत इंडियन स्टाईल व्हेज रेड पास्ता। पास्ता शिजवून घेऊया। त्यासाठी पातेल्यामध्ये पाऊण पातेलं भरेल इतपत पाणी उकळायला ठेवले। पाणी उकळायला लागले की त्यामध्ये थोडेसे तेल, मीठ आणि 3 कप पास्ता घालावा। तेल घातल्याने पास्ता एकमेकांना चिकटत नाही। पास्ता तुम्ही कोणत्याही आकाराचा घेऊ शकता। इथे मी व्हीट पास्ता घेतला आहे, तुम्ही मैद्याचा पास्ताही घेऊ शकता। पास्ता गरम पाण्यात 7 ते 8 मिनिटात शिजतो। पास्ता शिजला आहे, त्याला ओव्हर कुक करू नये, त्याचे तुकडे पडतील, पास्ता अखंड राहणार नाही। त्यातील पाणी काढून टाकावे, त्यावर परत पाणी ओतावे। पास्ता असाच नितळत ठेवावा। आता आपण पास्त्यासाठी लागणाऱ्या मसाल्याची तयारी करून घेऊया। कढईमध्ये 2 चमचे तेल आणि 2 चमचे बटर घालावे। ते गरम झाले की त्यामध्ये 4-5 बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या घालून ते परतून घ्यावे। आता त्यामध्ये 1 मोठा कांदा बारीक चिरलेला घालावा। कांदा गुलाबीसर झाला आहे, त्यामध्ये 3 बारीक चिरलेले टोमॅटो घालून कांदा टोमॅटो एकजीव होत नाही तोपर्यंत परतून घ्यावे। टोमॅटो लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये चिमूटभर मीठ घालावे। कांदा टोमॅटो चांगला एकजीव झाला आहे। आता त्यामध्ये गाजर, बीन्स आणि शिमला मिरचीचे बारीक तुकडे घालूया। सर्व भाजी 1 कप आहे। भाज्या परतून झाल्या की त्या शिजण्यासाठी त्यावर झाकण ठेवावे। 5 मिनिटं झाली आहेत, भाज्या चांगल्या शिजल्या आहेत। त्यामध्ये मसाले घालूया। मसाल्यांमध्ये 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा ओरेगानो, 1 चमचा काळी मिरी पावडर आणि 1 चमचा चिली फ्लेक्स घालून भाज्या परत एकदा परतून घेऊया। आता त्यामध्ये घरी तयार केलेला टोमॅटो पास्ता पिझ्झा सॉस तसेच 2 चमचे टोमॅटो सॉस घालून भाजीत नीट मिक्स करून घ्यावे। तुम्ही विकतचा पिझ्झा सॉस ही घेऊ शकता। त्यामध्ये किसलेले 1 चीज क्यूब टाकले, ते त्यामध्ये नीट मिक्स करून घ्यावे। व्हाईट सॉस आणि पास्ता पिझ्झा सॉस यांची रेसिपी मी आधीच माझ्या या चॅनलवर अपलोड केली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहे। ती रेसिपी ही तुम्ही नक्की बघा। त्यामध्ये शिजवलेला पास्ता घालूया, ते भाजीत नीट मिक्स करून घ्यावे। त्यामध्ये चवीनुसार मीठ घालावे। पास्ता कोरडा वाटत असल्यास त्यामध्ये 2 चमचे पाणी घालून पास्ता अजून 3 ते 4 मिनिटं कमी गॅसवर शिजवून घ्यावे। तयार आहे आपला चटपटीत यम्मी व्हेज रेड पास्ता। नक्की बनवून बघा, खूप छान लागतो आणि व्हीट पास्ता वापरल्यामुळे हेल्दी आणि न्यूट्रिशियस ही आहे। गरमागरम व्हेज रेड पास्ता सर्व करताना त्यावर थोडासा टोमॅटो सॉस आणि भरपूर चीज घालावे, खूप छान लागते। नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअरचे बटन क्लिक करा। वंदनाज रेसिपीला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका। धन्यवाद।